हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी। इथे मी पावशर दोडका साळून गोल गोल चिरून घेतलेला आहे धुवून। मसाल्यांमध्ये आपण घेणार आहे मिरची पावडर 2 चमचे, 1 मोठा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 मोठा कांदा, 2 हिरवी मिरची, 1 मोठा टोमॅटो। चला तर मग दोडक्याची भाजी करायला सुरुवात करूया। हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे। 2 चमचे तेलामध्ये मी 1 चमचा जिरं टाकते आहे। जिरं आपल्याला छान असं फुलू द्यायचं आहे। हे पहा, जिरं छान असं फुललंय। तर आपण टाकणार आहे कांदा आणि त्यासोबतच हिरवी मिरची। कांदा आपल्याला छान असा लालसर करून घ्यायचा आहे। हे पहा, कांदा तर छान असा ब्राऊन झालेला आहे। तर आपण आता काय करणार आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकायचे आहे आलं लसूण पेस्ट। एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ही। छान अशी फ्राय करून घेऊया। आणि आता आपण टाकायचं आहे टोमॅटो। टोमॅटो आपल्याला मऊ होऊ द्यायचा छान। टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे आपला। तर आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत जे आपण घेतले होते। हे बघा, मसाले छान असे फ्राय परतून घ्यायचे आहेत। आता आपण दोडका ॲड करायचा आहे। हा मी स्वच्छ धुवून ठेवलेला दोडका आहे। तुम्हाला ज्या आकाराचा आवडत असेल, बारीक, उभा, लांब, कसाही तुम्ही चिरून घेऊ शकता। मी इथं गोल गोल घेतलेला आहे। तर गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला आणि मीठ टाकायचं आहे। मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण झाकण ठेवून लो फ्लेमवरती ह्याला 5 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे। हे पहा, 5 मिनिटे झालेली आहे। आपण झाकण काढून बघू शकतो। दोडक्याला त्याच्याच पाण्यामध्ये शिजू द्यायचं, अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर भाजीची चव बिघडू शकते। आपण ह्याला छान 5 मिनिटं अजून शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती। हे पहा, दोडक्याला छान असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे ह्याच्यातलं। 5 मिनिटे लो फ्लेमवरती
तुम्हाला असं वाटलं की तुमचा दोडका शिजत नाही त्याच्या पाण्यात, तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी पण ॲड करू शकता. हे पहा, इथे मी दोडक्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण टाकायचं याच्यामध्ये 1 चमचा कस्तुरी मेथी. जर तुम्हाला आवडत असेल कस्तुरी मेथीची चव तर टाका, नाही आवडत नसेल अवेलेबल तर नका टाकू. कस्तुरी मेथी ऑप्शनल आहे. कधी कधी दोडक्यात पाणी नसतं त्यामुळे टाकू शकता तुम्ही. मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी. आता आपण पूर्ण पाणी आटलं की मग ही भाजीचा गॅस बंद करणार आहे. हे पहा, आता आपली भाजी शिजलेली आहे. बघू शकता एखादा दोडका घेऊन हे पहा छान असं मऊ शिजलेला आहे. आता तुम्हाला हा रस जो आहे हा ठेवायचा असेल तर ठेवू शकता किंवा पूर्ण आटवून घेऊ शकता. मी याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते आहे आणि मी आता गॅस बंद करणार आहे आणि ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली भाजी तयार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी दोडक्याची चमचमीत भाजी तयार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते कशी दिसते ती. बघितलं, दिसते ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही भाजी तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली ते.